चेक करा। आहा मस्त, हे जे गोळे आहेत हे तुम्ही बघू शकता, मस्त असे फुललेत। भात पण मस्त असा मोकळा झालाय, जबरदस्त। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण गोळा भात कसा बनवायचा ते बघतोय। मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत रेसिपी आहे ही। तर त्यासाठी साहित्य काय हवंय, 1 कप इथे मी बासमती तांदूळ घेतलाय। अख्खा बासमती तांदूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे। दुसरा तुम्हाला हवा असेल तर तोही वापरला काहीच हरकत नाही। 1 कप भरडा बेसन आपल्याला इथे घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर असं दळलेलं। कोथिंबीर थोडीशी, मीठ चवीपुरतं, 1 चमचा लाल तिखट, आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा, साधारण अर्धा इंच आलं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेऊन त्या ठेचून घेतल्यात मिक्सरला। अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या आणि त्याचबरोबर 1 चमचा दही आपल्याला हवं आहे आणि या सगळ्याबरोबर थोडंसं तेलही आपल्याला लागेल। सगळ्यात आधी काय करायचं आहे, एक बाउलमध्ये हा तांदूळ काढून घ्यायचं, यामध्ये पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ हा तांदूळ आपण धुवून घेऊयात। आता हे पाणी ड्रेन करायचं आणि पुन्हा पाणी घालून पुन्हा हा व्यवस्थित असा धुवून घ्यायचा। तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झाला की यामध्ये पाणी घालूयात आणि हा अर्धा तास आपण भिजत ठेवूयात। आता तांदूळ आपले भिजवून तयार होत आहेत, तोवर पॅनमध्ये हे बेसन घालून व्यवस्थित असं भाजून घेऊयात। सुकंच भाजायचं आहे, बेसन भाजताना यामध्ये तेल वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे। इथे बेसन मस्तपैकी असं एकसारखं खरपूस भाजून झालेलं आहे। आता गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये हे बेसन आपण काढून घेऊयात। हे भाजलेलं बेसन व्यवस्थित असं थंड झालं की यामध्ये आपण हळद घालूयात, आलं आणि मिरचीचा ठेचा घालूयात। तिखट असतं त्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं। लाल तिखट, मीठ आणि दही। यामध्ये अगदी थोडंसं 1 चमचाभर तेल घालूयात, थोडंसं आणखी घालते आणि हे व्यवस्थित आपण मिसळून घेऊयात। कोथिंबीर पण घालायची यामध्ये। अगदी थोडंसं 1 चमचाभर पाण्याचा हबका मारायचा याला, खूप पाणी नाही घालायचं कारण आपल्याला याचे गोळे नाही करायचे, असं भरडसरच राहिलं पाहिजे हे। त्यामुळे मग काय होईल, जेव्हा भातात हे आपण सोडतो तेव्हा ते छान शिजले जातील। खूप असं दाटसर केले, घट्ट केले तर ते कच्चे राहू शकतात। त्यामुळे थोडंसं असं जस्ट बाइंडिंग येईपर्यंत याला पाण्याचा हबका द्यायचा। हलकंसं याला बाइंडिंग यायला सुरुवात झाली की यातून थोडंसं हे मिश्रण घ्यायचं आणि याचे हे हलकेसे गोळे करायचे, उंडे म्हणू शकता। त्याला तो असा बोटांचा शेप दिसला पाहिजे। तुम्हाला हवं तर तुम्ही गोल वडे पण करू शकता या पद्धतीने। शक्यतो हे गोळे जेवढे हलके फुलके ठेवता येईल तेवढा प्रयत्न करायचा, म्हणजे मग ते भातात छान असं शिजून निघतात। आता आपले इथे हे गोळे बनवून तयार आहेत। कढईमध्ये 1 चमचाभर तेल मी गरम करून घेतलंय, यामध्ये मोहरी घालूयात। मोहरी मस्त तडतडली की मग पुढची प्रोसेस करूयात। मोहरी मस्त तडतडली, आता गॅस बारीक करायचा, यामध्ये हिंग घालूयात। हळद घालतो आपण फोडणीत, ती करपायला नको म्हणून गॅस बारीक करायचा। सुक्या लाल मिरच्या आणि हळद हे मिसळून घेऊया। आणि आता हे जे तांदूळ आपण भिजवून घेतले होते त्यातलं पाणी मी काढून घेतलंय, अर्धा तास व्यवस्थित भिजवलेत।
हे मिसळून घेऊया. पण यामध्ये आता पाणी घालणार आहोत. आता इथे 1 कप आपण तांदूळ घेतला. जनरली जेव्हा आपण भात बनवतो तेव्हा मी 1 कप तांदूळ जर सोक केला तर 1.5 कप पाणी घाला असं सजेस्ट करते. पण आज आपण या भातामध्ये हे गोळे पण शिजवणार आहोत, त्यामुळे 1 कप तांदूळसाठी 2 कप आणि थोडंसं जास्त पाणी आपण इथे घेतोय. आता इथे मस्त अशी एक दणकून उकळी काढलेली आहे मी या तांदूळला. आता हे एकदा आपण मिक्स करूयात. गॅस मीडियम हीटवर करून घेते मी गॅस. आता यामध्ये आपण हे जे वडे बनवून घेतलेत, गोळे बनवून घेतलेत, हे सोडायचे. हे वडे पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण हा भात शिजताना थोडंसं जास्त ठेवतो. काळजी करू नका, भात हा आपला चिकचिकीत नाही होणार, मऊ नाही होणार जरी पाणी जास्त घातलेलं असलं तरी. आता झाकण ठेवते. झाकण ठेवून मीडियम हीटवर एक 5 मिनिट आपण हे शिजवून घेऊयात. आता 5 मिनिट झाकण ठेवून मी हे शिजवून घेतलंय. आता लो टू मीडियम हीट करायची आणि लो टू मीडियम हीटवर 15 मिनिट आणखी हे छान आपण वाफवून घेऊयात. तर इथे अगदी मंद आचेवर जवळपास एक 20 मिनिट मी हा भात शिजवून घेतलाय. तर गॅस बंद करूया आणि चेक करूया. आहा, मस्त. हे जे गोळे आहेत हे तुम्ही बघू शकता, मस्त असे फुललेत. भात पण मस्त असा मोकळा झालाय, जबरदस्त. आता आपण हे सर्व करून बघूया. राईस छान असा मोकळा फडफडीत झाला. त्याचबरोबर हे जे गोळे आहेत हे पण व्यवस्थित असे शिजलेत. हे भाताची शीतं अशी बाजूला पडली आहेत, यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता राईस किती छान शिजला आणि किती मस्तपैकी असा लांबसडक झाला. इथे गोळा भात अफलातून दिसतोय. तुम्ही नक्की बनवून बघा. बनवून पाहिला तर फोटो पाठवायला विसरू नका. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग चमचमीत रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.